कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. श्री क्षेत्र धर्मस्थळ अपप्रचाराविरुद्ध धर्मस्थळ चलो कार्यक्रमामार्फत धर्मयुद्ध आंदोलन कार्यक्रम यशस्वी. कारवार. श्री क्षेत्र धर्मस्थळ या पवित्र क्षेत्राच्या झालेल्या अपप्रचाराचे खंडन करून सदर पवित्र क्षेत्राचे षड्यंत्र रचून नाव वाईट करच्या शक्तीक योग्य पाठ शिकोयच म्हण आग्रह करून जिल्ह्याच्या वतीन कारवार अंकोला विधानसभा क्षेत्राची माजी आमदार रुपाली नाईक हेमगे नेतृत्वात सोमवार 1 सप्टेंबर 2025 दिसा धर्मस्थळ चलो या कार्यक्रमाचे आयोजन करून जिल्ह्यातल्या सुमार हजारांशी लोकांनी भाग घेऊन अभूतपूर्व असो यशस्वी कार्यक्रम झालो. धर्मस्थळ षड्यंत्र प्रकरण NIA तपासा देऊ जाय असो आग्रह करून जिल्ह्याच्या विविध भागातल्यान अलग अलग वाहनाचे येऊन या कार्यक्रमाक गर्दी केली. धर्मस्थळ चलो कार्यक्रमाचे संचालक रुपाली यस नाईक वेदिकेचे हजर आशिल्ले. पक्षाचे राज्याध्यक्ष DY विजेंद्र, या कार्यक्रमाचे राज्य संचालक यलहंका आमदार SR विश्वनाथ, विरोधी पक्षाचे नायक R अशोक, प्रमुख नारायण चलवादी, केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी, कारवार जिल्हा लोकसभा सांसद विश्वेश्वर हेगडे कागेरी असे अनेक जण पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते उत्साहान धर्मस्थळ मंजुनाथ आणि स्वामी तर्फेन घोषणा दितेर कार्यक्रम यशस्वी करून BJP पक्षाचे सगळेच प्रमुख एक मंचार येऊन श्री क्षेत्र धर्मस्थळ पवित्र भूमीच्या तर्फेन राहून अपप्रचाराविरुद्ध धर्मयुद्धाचे विलक्षण अशी BJP पक्षाची एकी दाखयली. कारवार जिल्ह्याच्या सुपा डॅमाक वर्ष पद्धतीप्रमाणे नाल्ल फुलाचो पवित्र मान आमदार RV देशपांडे हेमी अर्पण केलो. कारवार. कर्नाटक राज्यातले अति उंच अशे दुसरे स्थान आशिल्ले कारवार तालुक्याचे सुपा डॅमाची उदकाची पातळी वाढला. या डॅमात उदकाची पूर्ण क्षमता 564 मीटर असून आतापर्यंत ती 560 मीटर भरला आणि 4 मीटर उदक भरल्यार डॅमातल्या उदक काळीनही सोडचे नाईलाज असा म्हण सुपा डॅमाची उदकाची पातळी वाढिल्ल्यान वर्ष पद्धतीप्रमाणे हळ्याळचे आमदार श्री RV देशपांडे हेमी सुपा डॅमात शास्त्रोक्त पद्धतीन नाल्ल फुलाचो पवित्र मान देऊन जलाशयात अर्पण केला असे माध्यमाक कळयला. ಸ್ವಲ್ಪ ಹೈಟ್ ಆಗಿಟ್ಕೊಳ್ಳಿ. ಓಕೆ ಓಕೆ ಸರ್ कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. खबर सांगता हरेश नाईक. जोडा तालुक्यातल्या सुपा धरणाच्या उदकासाठात वाढ झाली असून प्रशासनान नागरिकांक धरणाच्या वाठारात सावधगिरी बाळगवची आणि अनावश्यक प्रवास टाळचो आवाहन. कारवार. जोडा तालुक्यातल्या सुपा धरणाच्या उदकासाठात वाढ झाली असून त्याचो परिणाम धरणाच्या बॅकवॉटर वाठारात आशिल्ल्या अनेक गावच्या रस्त्याचेर उदक आयिल्लें आसा म्हण जायते गावात संपर्क तुटिल्लो आसा. करंजे दुधमाळ रस्तो या उदका सकयल गेल्लो आशिल्ल्यान
करंजे गावचो तालुका केंद्राची संपर्क तुटील आसा। ताका लागून केपीसी मार्फत हांच्या नागरिकांसाठी बोटीची व्यवस्था केली आसा। सुपा धरणाची उदकाची पातळी वाढली की बाजार कुर्नांक ग्रामपंचायत क्षेत्रांतल्या गावाक या परिस्थितीचो मोठो फटको बसता। या वेळार तीच परिस्थिती जाली आसा। सुपा धरणाचो उदका स्तर वाडिल्ल्यान करंजे, दूधमाळ आणि आसपास गावांविचे मुख्य रस्ते वाहतुकीसाठी बंद झाले आसात। म्हण या गावात प्रवासी आणि इतर नागरिकांक येवच्या विचाक अडचण निर्माण जालात। या संदर्भात बाजार कुर्नांक ग्रामपंचायतीन केपीसी कडे बोटीची व्यवस्था करचेसाठी मागणी केली। ताका लागून केपीसी मार्फत ग्रामस्थांसाठी बोटीची व्यवस्था केली आसा। तशेंच प्रशासनान नागरिकांक धरणाच्या वाठारात सावधगिरी बाळगोवचे आणि अनावश्यक प्रवास टाळचो आवाहन केला। अरबी समुद्रात बोट बुडणं। कारवार उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या भटकळ तालुक्याच्या नेत्राणी नडुगड्डे लागी हिंगा भटकळचे अण्णप्प मोगेर हेमगेली महामुर्डेश्वर नावाची पार्शियन बोट समुद्राच्या लाटाच्या जोरान समुद्रात बुडली। या दुर्घटने वेळार बोटीत आशिल्ल्या 25 मच्छीमारांक स्थानिक मच्छीमारांच्या मदतीन सुरक्षित भायर काढले। वेल्लनकेणी आणि मच्छदुर्ग गावांतल्यान आयिल्ली स्थानिक बोटी ताबडतोब घटनास्थळार धांवन गेल्ल्यान सगळ्या मच्छीमारांक वाचोवच्याक यशस्वी जाले। ही दुर्घटना भटकळ ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद जाला। फुडलो तपास पोलीस करते आसात। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।